नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। सोबतच साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल। नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत। हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा। चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। त्यासोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल। चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, त्यानंतर अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। आणि आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजेच 2 चमचे इथे मी पाणी घेतलेलं आहे। पाणी घालून झाल्यानंतर ह्याची एक पेस्ट बनवून घेऊया। इथे आपण 1 किलो चिकन घेतलेलं आहे। चिकनला व्यवस्थित 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे। त्यानंतर आता आपण ह्याला काही मसाले लावूया। त्यासाठी जी आपण आधी पेस्ट करून घेतली होती आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची, ती घेऊया। त्यानंतर आता आपण काही मसाले ॲड करूया। त्यामध्ये आपण घेतलेला आहे 2 चमचे मालवणी मसाला, त्यानंतर 1 चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला। त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला। हे सगळे मसाले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचे आहेत। आणि हे चिकन असंच झाकून आपल्याला अर्धा तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। तोपर्यंत आता आपण साईडला खोबरं भाजून घेऊया। त्यासाठी कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल गरम केलेलं आहे। त्यामध्ये आपण 1 उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे, तो भाजून घ्यायचा आहे आधी चांगला सोनेरी रंग येईपर्यंत। कांदा छान बारीक गॅसवरच परतून घ्यायचा आहे। बघा इथे आपला कांदा जो आहे तो भाजून होत आलेला आहे। आता ह्यामध्ये आपण एक पूर्ण नारळ घेतलेला आहे, मी त्याचं खोबरं किसून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे। आणि हे पूर्ण खोबरं देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे। गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून हे खोबरं छान भाजून घ्यायचं आहे। बघा इथे आपलं खोबरं जे आहे ते भाजून झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे खोबरं थंड व्हायची वाट पाहायची आहे। आणि हे खोबरं थंड झालं की हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे। इथे बघा आपलं खोबरं थंड झालेलं आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील आपण एक खोबरं घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया। आणि ह्यामध्ये आपण आता अर्धा ग्लास पाणी घालूया आणि ह्याचं छान असं वाटप बनवून घेऊया। बघा इथे आपलं वाटप बनवून तयार झालेलं आहे। चिकनला सुद्धा अर्धा तास झालेला आहे। आता आपण चिकन फोडणीला घालूया। त्यासाठी इथे एका टोपामध्ये तेल गरम केलेलं आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आता आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि तो चांगला परतून घेऊया कांदा। कांदा छान परतून झाला की ह्यामध्ये आता आपण 1 चमचा मालवणी मसाला घालूया। मालवणी मसाला आपण इथे 1च चमचा घातलेला आहे, जेणेकरून आपण आधीसुद्धा चिकनला मसाला व्यवस्थित लावून ठेवलेला आहे, म्हणून फक्त इथे आपण 1 चमचाच मसाला घातलेला आहे। त्यानंतर जे आपण वाटप करून घेतलं होतं खोबरं, कांदा आणि कोथिंबीरीचं, ते घालायचं आहे आणि हे छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे। आणि ह्याला आता आपण झाकण लावून ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। पाच मिनिटांनंतर बघा आपलं वाटप जे आहे ते मस्त भाजून झालेलं आहे। अशा पद्धतीने व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे। आता ह्यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते घालून घेऊया। चिकन घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने, जेणेकरून जे वाटप आहे ते चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे। चमच्याच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर ह्याला आपण झाकण लावून वाफेवरच शिजू देणार आहोत। यामध्ये पाणी मी बिलकुलही घातलेलं नाही आहे। आता आपण झाकण लावूया आणि याला शिजू देऊया।
7 ते 8 मिनिटानंतर आपण झाकण उघडून पाहायचं आहे आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। बघा आपल्या चिकनला मस्त असं पाणी सुटलेलं आहे। हे आपण वाफेवरच शिजवून घेतलेलं आहे चिकन। ह्यामध्ये मी बिलकुलही पाणी घातलं नव्हतं। आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत। हे बघा गरम पाणी घालायचं आहे जेणेकरून आपल्या चिकनची टेस्ट जाणार नाही। गरम पाणी घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण लावून हे ठेवून देऊया वाफेवर शिजण्यासाठी। बघा 5 मिनिटानंतर आपलं चिकन मस्त शिजून तयार झालेलं आहे। वरतून कोथिंबीर घालायची आहे बारीक कट करून आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। आणि आता आपल्या इथे चिकन शिजून तयार झालेलं आहे। गॅस करायचा आहे बंद आणि झाकण लावून 5 मिनिटासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे। बघा 5 मिनिटानंतर चिकनला आपल्या मस्त अशी तर्री सुटलेली आहे। झालं की नाही आपल्या झणझणीत असं मालवणी चिकन तयार। तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने मालवणी चिकन नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमचं हे चिकन कसं झालं आहे ते। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। सोबतच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा।